नमस्कार, वीकेबी मराठीच्या दुपारच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. लखीमपूर येथील शेतकऱ्यांच्या हत्येच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे व्हरायटी चौकात महाराष्ट्र बंदला प्रतिसाद. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या घरावर पुन्हा सीबीआयचा छापा. सलील देशमुख व त्यांच्या पत्नीविरुद्ध अटक वॉरंट जारी. आणि संपूर्ण राज्यात महाराष्ट्र बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. बंद यशस्वी करण्यासाठी तीनही पक्षांकडून जोरदार प्रयत्न. आजच्या ठळक घडामोडींनंतर आता सविस्तर वृत्त. 11 ऑक्टोबर रोजी उत्तर प्रदेशातील लखीमपूर येथे झालेल्या शेतकऱ्यांच्या हत्येविरोधात निषेध म्हणून महाविकास आघाडीतर्फे या बंदला प्रतिसाद देत नागपुरातील व्हरायटी चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करत महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांतर्फे एकत्र येत हे आंदोलन करण्यात आले. तसेच चौकातील दुकाने किमान थोड्या वेळासाठी बंद ठेवा असे निवेदन सुद्धा दुकानदारांना आंदोलकांद्वारे करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. महाविकास आघाडी के साथ खड़े रहो और सब शटर बंद करो. किसानों के सम्मान में चाचा, अंकल, ताऊ, भाई सब बंद करो. चलो चलो बंद करो, सब सीबीआयने महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या नागपुरातील घरावर सकाळी छापा टाकला असून अनिल देशमुख यांचा मुलगा सलील देशमुख तसेच सलीलची पत्नी रिद्धी देशमुख यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी करण्यात आले आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार घरात कुटुंबातील कोणतेच सदस्य उपस्थित नसून सकाळी 8 वाजता ही छापेमारी झाली. करोड़ों रुपए के वसूली के मामले में फंसे महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख की मुश्किलें कहीं कम होती नजर नहीं आ रही. सबसे खास बात है कि सीबीआई की टीम ने सोमवार सुबह 8 बजे जो है उनके नागपुर स्थित निवास स्थान पर जो है वो छापा मारा है. और ऐसा कहा जा रहा है कि सीबीआई की जो है ये तीसरी बार जो है ये रेड है. और ऐसी जानकारी है कि पिछले 1 महीने से भी ज़्यादा समय से जो है यहाँ पर अनिल देशमुख के परिवार का कोई भी सदस्य नहीं है. ईडी और सीबीआई जो है जब भी जांच करती है तो ऐसी कार्रवाई जो है वो कई बार की जाती है. और सबसे खास बात है कि दिन ब दिन अनिल देशमुख की जो मुश्किलें हैं वो कहीं ना कहीं कम होती हुई नज़र नहीं आती, वो दिन ब दिन जो है वो बढ़ते हुए जा रही है. लेकिन ऐसे में ये तीसरी बार सीबीआई का यहाँ पर आना और सीबीआई का यहाँ पर छापा मारना शायद कुछ दस्तावेज खोजने के लिए या फिर कुछ चीज़ें जो छूट गई हो पिछली जांच में उसे ढूंढने के लिए जो है वो शायद यहाँ पर सीबीआई की टीम आई है ऐसा कहना होगा. साथ ही एनसीपी के कुछ कार्यकर्ता जो है वो उनके समर्थन में जो है यहाँ पर प्रदर्शन जो है वो भी कर रहे हैं. और सबसे खास बात ये है कि उनकी ये मांग है कि ये जो मांग है कि कुछ कारणोंवश या फिर व्यक्तिगत राजकीय कारणोंवश जो है जानबूझकर जो है अनिल देशमुख को परेशान करने के लिए जो है इस तरीके की कार्रवाई को अंजाम दिया जा रहा है. और इसीलिए एनसीपी कार्यकर्ता जो है वो अनिल देशमुख के समर्थन के लिए उनके निवास स्थान पर पहुँचे हैं. वैसे आगे सीबीआई की टीम और ईडीआई की टीम इस रेड के बाद यानी कि इस जाँच के बाद आगे क्या करती है ये तो देखने वाला होगा. लेकिन जैसे जैसे समय आगे बढ़ रहा है वैसे वैसे पूर्व गृहमंत्री अनिल देशमुख की मुश्किलें जो है वो भी बढ़ रही है. कैमरामैन रोशन के साथ मैं अमोल शिंदे, वीकेबी न्यूज के लिए. महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारच्या तीनही पक्षांनी म्हणजेच काँग्रेस, एनसीपीआय आणि शिवसेना यांनी उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी येथील शेतकऱ्यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे. राज्यभरात बंदला सुरुवात झाली आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, अमरावती, यवतमाळ सर्व प्रमुख शहरांमध्ये रस्त्यावरील वाहने गायब आहेत. तसेच दुकाने आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने सुद्धा बंद आहेत. मुंबईतील 8 बेस्ट बसेस तोडल्याची माहिती समोर येत आहे.
शिवसेनेचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी बंदपूर्वी सांगितले होते की हा बंद यशस्वी करण्यासाठी तिन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते सर्वतोपरी प्रयत्न करतील. नागपुरातील कचऱ्याची समस्या कमी करण्यासाठी व नागपूर शहराला स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी दोन कंपन्यांची नियुक्ती कचरा संकलनासाठी करण्यात आली आहे. मात्र असे असून सुद्धा नागपुरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहे. रस्त्याच्या बाजूला फ्लायओव्हर खाली तसेच अनेक सार्वजनिक स्थळांवर हे कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. नागपुरातील कचरा ही आता मोठी समस्या झाली असून या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी नागपूर सिटीजन फोरमने महापौर दयाशंकर तिवारी व आयुक्त राधाकृष्णन बी यांचे मुखवटे शहरातील काही कचऱ्याच्या ढिगांचं सांकेतिक उद्घाटन केले. प्रदर्शनकर्त्यांनी म्हटले की नागपूर शहराला डस्टबिन फ्री सिटी बनवायची संकल्पना पूर्णतः फेल झाली आहे. शहरात अस्वच्छता व दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं असून नागपूरवासियांच्या प्रकृतीशी हेळसांड सुरू आहे. सिटीजन फोरमच्या वतीनं रविवारी पश्चिम नागपूर येथील पोलीस लाईन्स टाकळी, उत्तर नागपुरातील राणी दुर्गावती नगर, मध्य नागपुरातील रेल्वे स्टेशन व कॉटन मार्केट परिसरात प्रकारात्मकरित्या आंदोलन करण्यात आले. यावेळी फोरमच्या वतीने शहरातील 75 कचऱ्याच्या जागांचा शोध घेऊन त्याचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच ज्या ज्या ठिकाणी हा कचरा दिसेल त्या त्या ठिकाणाला पदाधिकारी अधिकारी व नगरसेवकांचं नाव देण्यात येईल असंही फोरमच्या वतीने सांगण्यात आलं. शहर में ऐसे कई बस्तियां हैं, कई मोहल्ले हैं, कई कॉलोनीज हैं जहां के मुख्य सार्वजनिक जगहों पर डंपिंग यार्ड बन चुका है और इन डंपिंग यार्ड के कारण वहां के जो नागरिक हैं वो त्रस्त हो चुके हैं. उनके स्वास्थ्य संबंधित तकलीफें बढ़ रही है और आज हमने शहर के विभिन्न क्षेत्रों में जाकर वहाँ मुआयना किया और करीब 75 स्पॉट्स आइडेंटिफाई किए जहाँ पर रोजाना कचरों को डंप किया जाता है. और इसका मुख्य कारण यह निकला कि नागपुर महानगर पालिका ने शहर को बिन फ्री सिटी करने का निर्णय लिया, लेकिन यह देखने को मिला कि स्पॉट से डस्टबिन को तो हटा दिया गया लेकिन जो एक प्रक्रिया रहती है कि कचरों को डंप करने के लिए जो जगह होनी चाहिए वो कभी भी कॉलोनीज और मोहल्लों के बीच में नहीं होनी चाहिए, लेकिन लगातार नागपुर महानगर पालिका के लोग और वहाँ के जो आस पड़ोस में रहने वाले लोग हैं उन्हें मजबूरन सार्वजनिक स्थलों पर इन कचरों के ढीक को जमा करना पड़ता है और इसके परिणाम स्वरूप लोगों को बहुत सारी कठिनाइयों का सामना करना पड़ता है. और आज नागपुर सिटीजन फोरम के माध्यम से प्रतीकात्मक तौर पर हमने शहर की विभिन्न जगहों पर जाकर इस कचरों के ढीक का अनावरण किया. महापौर जी और आयुक्त महोदय को इस कचरों के ढीक के प्रति में जो एक असंवेदनशीलता है और जिस प्रकार से शहर में दिन प्रतिदिन कचरों की समस्या बढ़ते जा रही है उसे हम बताने का और आने वाले दिनों में इसी प्रकार नागपुर सिटीजन फोरम शहर के विभिन्न क्षेत्रों में जाकर जहाँ जहाँ पे सार्वजनिक स्थलों पर कचरों का ढीक पड़ा है वो हम बताने का प्रयास करेंगे. धन्यवाद. रामटेक येथील प्रसिद्ध गड मंदिर परिसराचे आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी अधिकाऱ्यांसह नुकतीच पाहणी केली. या पाहणीमध्ये त्यांना गड मंदिर परिसरात मूलभूत सोयी सुविधांचा अभाव असल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विविध प्रकारच्या सोयी सुविधा व सौंदर्यीकरण कामाचं नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. कोरोना काळात सर्व मंदिर बंद असल्यामुळे हा परिसरही बंद होता. मात्र शासनाच्या आदेशानंतर 7 ऑक्टोबरपासून सर्व धार्मिक स्थळे खुली करण्यात आली. रामटेकचे राम मंदिर हे मध्य भारतातील महत्त्वाचे देवस्थान असून हजारोंच्या संख्येने भाविक इथे दर्शनाला येतात. त्यामुळे त्यांच्यासाठी शौचालय व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्रामुख्याने करण्याचे आदेश जयस्वाल यांनी दिले. मंदिर व परिसरात विद्युतीकरण, मंदिराची डागडुजी, कचऱ्याची व्यवस्था या बाबींवरही तातडीने उपाययोजना करण्याचे त्यांनी सांगितले. मंदिर परिसरातील पूजा साहित्य विकणाऱ्यांना आवश्यक शेड बांधून देणे व एका रांगेत दुकानांची रचना करण्याच्या नियोजनासंबंधित सूचनाही जयस्वाल यांनी दिल्या. याशिवाय परिसरातील ऐतिहासिक व धार्मिक स्थळाची निगा राखण्याच्या दृष्टीने आवश्यक ती उपाययोजना राज्य पुरातत्व विभागाच्या माध्यमातून करण्यात यावी असेही ते म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी वंदना सवरंगपते, नगर परिषद मुख्याधिकारी हर्षल गायकवाड व इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए.
जो देता है फ्लाईव्हील एविएशन एकेडमी। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी, 1 डिग्री 3 जॉब अपॉर्चुनिटीज। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटक बैंक, नागपुर। ब्रेक नंतर आपले स्वागत आहे। पोलीस ठाण्यात तक्रारीची धमकी देताच हुडकेश्वर परिसरातील नेहरू नगर येथील शेजाऱ्याने शेजारच्याच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून त्याची हत्या केली। हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव बालू मेश्राम असून आरोपीचं नाव सूरज बागडे सांगितलं जात आहे। मिळालेल्या माहितीनुसार मृतक बालू मेश्राम हा पोल्ट्री फार्म चालवायचा तर सूरज बेरोजगार आहे। 8 वर्षापूर्वी सूरज व बालूमध्ये वाद झाला होता, तेव्हापासून ते दोघेही एकमेकांसोबत बोलत नव्हते। शनिवारी बालूच्या घरचं काम सुरू असताना सूरज व बालूमध्ये सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली व नंतर त्याचं रूपांतर शिवीगाळीत झालं असता बालूने सूरजला पोलिसात तक्रार दाखल करण्याची धमकी दिली, त्यामुळे सूरजच्या रागाचा पारा चढला व त्याने बालूच्या डोक्यात सरळ कुऱ्हाडीने वार करत त्याची हत्या केली। नागपूरवासियांसाठी एक आनंदाची बातमी असून जिल्ह्यात 59 दिवसांपासून कोरोनामुळे एकाचाही मृत्यू झाल्याची नोंद नाही। संक्रमित रुग्णांची संख्याही घटली असून रविवारी केवळ 4 कोरोना संक्रमित रुग्ण आढळले। 16 सप्टेंबरला एका कोरोना रुग्णाच्या मृत्यूची नोंद झाली होती, मात्र तो रुग्ण शेजारच्या राज्यातील म्हणजेच मध्य प्रदेशातील होता। नागपूर जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी दुसऱ्या लाटेची सुरुवात झाली। एप्रिलमध्ये तर रुग्णसंख्येत प्रचंड वाढ होत कोरोनामुळे जिल्ह्यातील 2290 रुग्णांचा मृत्यू झाला, त्यानंतर हा आकडाही रोडावला। 12 ऑगस्टला शहरात कोरोनामुळे एकाचा मृत्यू झाल्याची नोंद झाली, त्यानंतर 31 ऑगस्ट व 16 सप्टेंबरला आणखी 2 रुग्णांचा मृत्यू झाला, मात्र दोन्ही मृतक जिल्ह्याबाहेरील होते। रविवारी जिल्ह्यात 4 नवे संक्रमित मिळाले, त्यातील 2 शहरातील तर 2 जिल्ह्याबाहेरील कोरोना संक्रमित आहेत। आतापर्यंत एकूण 4374 नमुन्यांची तपासणी आली असून यातील शहरातील 3315 तर ग्रामीण भागातील 1061 नमुने आहेत। तर VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच, पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह। बघत राहा VKB न्यूज। नमस्कार।